अस्सलाम वालेकुम. मी सादिक परदेशी, तुमचा कोकणी भाई. आणि ही माझी वाईफ आहे. तर ॲक्च्युली माझ्या वाईफला बुरकेच्या आतलं जीन्स वगैरे घालायची तिला बेस्ट वाटतं, कारण फॅशन आहे ती. आणि तो ट्रेंड पण आला आता सगळ्याकडे, तो ट्रेंड आला आहे की तुम्ही बुरकेच्या आतलं जीन्स घालू शकता. ती असं थोडासा असा उघडा ठेवायचा, मग जीन्स वगैरे ती दिसतं. तर तो नवीन ट्रेंड आला आहे. तर माझी वाईफ बोलली की तुम्ही व्हिडिओ वगैरे बनवता, तर त्यातलं तुम्ही जरा लोकांना ज्या पोरी आहेत ज्यांना ही फॅशन करायची आहे त्यांच्यासाठी तुम्ही एक व्हिडिओ बनवा की तुम्ही बुरकेच्या आतलं जीन्स कशी घालू शकता. तर तुम्ही माझ्याला एक जीन्स आहे, तर मी तुम्हाला दाखवत आहे की तुम्ही जर बुरकेच्या आतला तुम्हाला जीन्स घालायची हाऊस असेल तर तुम्ही ती जीन्स घालू शकता, कशी घालू शकता, तुम्ही कशी फॅशन करू शकता. तर ही जीन्स आहे, ही आपण जीन्स हातात घेतली आहोत. आणि ही जीन्स अशी घ्यायची, तुम्ही आता बुरका घातलेला आहे, जीन्स घ्यायची आणि ही जीन्स अशी ही फाडून टाकायची. फाडले का बापानी बुरक्यात जीन्स घेतला होता काय? तुम्ही पण ही जितकी लोक बुरक्यातून जीन्स घालता, तुमच्या बापानी सुन्नत आणला नाही काही, काय सुन्नत आहे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लमची, तुम्ही ही सुन्नतला फॅशन बनवली आहो. तू काय व्हिडिओ करतेस?